नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत डाळ पालक। त्यासाठी इथे मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ही कुकरला मीठ आणि हळद लावून उकडून घेतली, म्हणजे शिजवून घेतली आहे आणि ही त्याला आता बारीक करून ठेवली आहे। तुमच्या अंदाजाने तुम्हाला जसं आवडत असेल, मुगाची जास्त तर मुगाची जास्त घ्या, तुरीची जास्त आवडत असेल तर तुरीची जास्त घ्या। मी दोन्ही सारख्या घेतल्यात आणि इथे मी 2 जुड्या पालक आहे माझ्याकडे, छोट्या होत्या, एक कांदा बारीक चिरलेला, 5-6 हिरव्या मिरच्या आहेत। तर आपण आता सुरुवात करूया। पॅन ठेवलाय, तेल टाकते। आपण भाजीला इथे कांदा आणि लसूण वापरतोय म्हणून मी तेल घातलंय। जर तुम्ही कांदा लसूण नाही वापरणार असाल तर तुपामध्ये पण ही भाजी खूप छान होते, आवडत असेल तर। मी इथे तेल घातले, तेल तापलंय, इथे मी जिरं घालते, 5-6 हिरव्या मिरच्या आहेत, ते 10-12 लसूण पाकळ्या, एक टोमॅटो आणि थोडंसं 1 इंच साधारण एवढं आल्याचा तुकडा मी मिक्सर मधून बारीक करून घेतलाय। तुम्ही लसूण बारीक बारीक चिरून टाकला तरी चालेल। आल्याची पण ते कांदा आहे, एक कांदा घालूया, पण डाळीत हळद घातली होती म्हणून इथे आपण थोडीच घालतोय। हिंग, आपल्याला कांदा जास्त लाल करायचा नाहीये, साधारण त्याचा फक्त कलर बदलला पाहिजे थोडासा। आपण हे वाटलेलं घालू, आलं लसूण आणि टोमॅटो। टोमॅटो घालायलाच पाहिजे असं नाहीये, नाही घातले तरी चालतील। आपण हे चांगलं शिजलं पाहिजे, कांदा आणि टोमॅटोचा जो एक प्रकारचा वास आहे तो निघून जाईल आणि बाजूनी तेलही सुटेल। आपल्याला मिरची घालायची आहे, 5-1 मिनिटांमध्ये आपण त्याला झाकण ठेवू। आपलं छान तेल पण सुटलंय बाहेरून। आपण ह्याच्यामध्ये पालक घालूया, लाल तिखट घालते, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तिखट घाला। पालक चिरून घेतलाय बारीक, मी उकडून घेतला तरी चालण्यासारखं आहे। आपण हा पालक थोडा शिजला की मग आपण डाळ घालू त्याच्यामध्ये, कारण आपली डाळ ऑलरेडी शिजलेली आहे।
आपला पालक चांगला शिजलाय. थोडासा असाच जास्त गाळ पण बरोबर नाही. आता आपण त्याच्यामध्ये डाळ घालूया. तुम्हाला पाहिजे त्या अंदाजाने घाला. मी थोडी जास्तच हे केली आहे, शिजवली आहे. ही भाजी पातळच छान लागते, म्हणजे भाताबरोबर, भाकरी, पोळी याच्याबरोबर छान लागते. आपल्याला मीठ घालायचं, आपण मीठ घातलं नाहीये. अर्धा चमचा गरम मसाला घालते. कारण डाळ घातल्याने भाजीचा तिखटपणा तसाही थोडा कमी होतो आणि ही भाजी जास्त तिखट पण नसते, त्यामुळे तेवढं चालू शकेल त्याला तिखट. थोडंसं पाणी घालते म्हणजे ते डाळ शिजून बरोबर होईल. आता आपण भाजीला चांगली उकळी येऊ देऊ. इथे आपली डाळ पालक तयार झालाय. आपण आता त्याला तडका देऊया. इथे मी गॅस बंद केलाय. फोडणीच्या वाटीत तेल घेतलंय. ते जिरं मोहरी टाकते. 2-3 लाल मिरच्या आहेत. अगदी थोडंसं तिखट आहे. तर आपण ही याच्यावरती घालूया, आमटीवरती. आपल्या छान तडक्याचा सुगंध सुटलाय. आता आपण ही भाजी काढून घेऊया. इथे आपलं डाळ पालक बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही पराठा, पोळी, भात याच्याबरोबर खाऊ शकता. खूपच छान लागते. तुम्ही करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपी की तुम्हाला आल्याच्या कळतील. परत भेटू आपण दुसऱ्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.